हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार पुलाव. मस्त एकदम टेस्टी, झटपट होणारा आणि मोकळा भात होण्यासाठी काही मी टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. चला तर मग पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी 1 वाटी दिल्ली राईस म्हणजेच जो आपण साधारणतः बिर्याणीसाठी वापरतो तो तांदूळ मी स्वच्छ धुवून असा अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला आहे. 1 वाटी मटार, खडे मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरे, 2 पाने तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, उभा बारीक चिरलेला कांदा, 2 टमॅटो उभे चिरून घेतलेत, 1 मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. गॅसवरती कुकर ठेवून छान असा गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. जिरे, तमालपत्र, दालचिनी, त्यामध्ये 1 मिरची, बारीक उभा चिरलेला कांदा छान असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा. कांदा छान असा भाजत आला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेले टमॅटो घालणार आहोत. टमॅटो छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडेसे मीठ घालणार आहोत. नेहमी कोणतीही भाजी करताना आपण टमॅटो जर घातले तर त्यावरती थोडेसे मीठ घालायचे. त्यामुळे टमॅटो हे छान असे तेलामध्ये वितळतात. त्यामुळे आपल्या भाजीला छान असे आंबूस चव येते. त्यामध्येच आता आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट छान अशी तेलावरती भाजून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटानंतर टमॅटो छान असे तेलामध्ये वितळले की त्यामध्ये आपण 1 वाटी मटार घालणार आहोत. ते मटार भाजतच असताना त्यामध्ये 1 चमचा तूप घालून छान असे तुपावरती भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर 1-2 मिनिटाने आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 2 ते 3 मिनिटं सर्व मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घालणार आहोत. जर तुम्ही इथे तांदूळ धुवून भिजत घातला नसेल अर्धा तास तर तुम्ही इथे पाण्याचे प्रमाण अर्धा ग्लास जास्त घ्यायचे आहे. आता आपण पाण्याला छान अशी एक उकळी काढून घेणार आहोत. पाणी छान उकळल्यानंतरच आपण त्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालणार आहोत. तांदूळ छान असे मिक्स करून घ्यायचे आणि 5 मिनिटं छान अशी उकळी आणायची. आपण मोठ्या गॅसवरती या पाण्याला उकळी आणणार आहोत. आता आपण या भाताची टेस्ट करून पाहणार आहोत. जर मीठ कमी असेल तर आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मी इथे मीठ थोडेसे कमी असल्यामुळे थोडेसे मीठ घालून घेतलेले आहे. पुन्हा छान असे मिक्स करून पाणी आटवून घ्यायचे आहे. पाणी सर्व आटले पाहिजे. थोडासा पाण्याचा अंश राहिला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला पुदिना, 1 चमचा तूप आणि थोडीशी साखर, ही प्रोसेस आपण शेवटच्या स्टेजला म्हणजेच पाणी आटत आले की आपण घालणार आहोत. पुन्हा हे मिश्रण छान असे आपण एकत्रित करून घेणार आहोत. साखर आणि तुपामुळे आपला भात मोकळा होण्यास मदत होते. हे छान एकत्रित केलं की आपण कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती कुकरला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर कुकरचा गॅस बंद करायचा आहे. कारण आपला भात छान असा वाफेवर शिजला जातो. तसेच आपण भातामधले पाणी आटल्यानंतरच कुकरचे झाकण लावले होते. त्यामुळे या भाताच्या कुकरची शिट्टी होत नाही. हा भात फक्त छान असा वाफेवर शिजला जातो. शिट्टी न झाल्यामुळे भाताची त्यामध्ये आपण घातलेले सर्व मसाल्यांचा स्वाद हा छान असा आपल्या भाताला लागतो. 5 ते 7 मिनिटानंतर कुकर छान गार झाला की तयार आहे मटार पुलाव. बघा तर मग आपल्या मटार पुलावला किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत भात झालेला आहे.
वरण भात, खिचडी भात, आमटी भात खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट होणारा मटार पुलाव नक्की ट्राय करून बघा. तुम्हीही मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्ससहित हा मटार पुलाव बनवाल तर तुमचाही पुलाव छान असा सुटसुटीत आणि मोकळा होईल. गरम गरम पुलावावरती छान असे लिंबू पिळायचे, त्यासोबत लिंबाचे लोणचे आणि भाजलेले उडीद पापड. मस्तच. नक्की ट्राय करून बघा मटार पुलावाची रेसिपी. चला तर मग आता आपण उद्या भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.